हॅलो. आज एक हेल्दी रेसिपी करूयात, चटपटा मखाना. चला तर मी यासाठी 200 ग्राम मखाना घेतला आहे. कुठल्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये भेटून जातो. ठीक आहे. तर आपण याला अगोदर एका पॅनमध्ये घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच तूप घालूयात. बटर पण घालू शकता, पण हेल्दी बनवायचं आपल्याला एकदम. त्याच्यामुळं हा मखाना ना प्रोटीनयुक्त वेट लॉससाठी म्हणजे भरपूर त्याच्यात फायदे, अँटीऑक्सिडंट असे बेनिफिट्स खूप आहेत. तुम्ही हे तुमच्या आहारात डेली थोडंसं जरी घेतलात ना, खूप रोगांपासून हे तुम्हाला प्रतिकारशक्ती पुरवतं. ठीक आहे. आणि वेट लॉससाठी पण सध्या याचा खूपच जास्त युसेज चालू आहे. पण कसं होतं, ह्याला जनरली खीर पण बनवतात, पण प्रत्येकांना खीर नाही खाऊ वाटत ना. पण थोडंसं चटपटीत यम्मी, अगदी लहान मुलं कुरकुरे खातात ना, तसं हे यम्मी टेस्टी बनवल्यामुळे आवडीने भरपूर खातील. अगदी माझा मुलगा पण खूप खातो. तो तर टिफिनला जनरली आवडीने घेऊन जातो. तर हे आपल्याला कसे रोस्ट करायचे, तसे क्रिस्पी होईपर्यंत, की जनरली हे असं घेतलं ना आपल्या चुरमुऱ्यासारखे मऊ असतात, पण असं रोस्ट केले ना थोडेसे कडक होतात. ठीक आहे. तर आपला चटपटी बनवायचं पण आपल्याला थोडेसे हे काही लागणार आहेत. ह्याच्यामध्ये मी हिंग घेतले, चाट मसाला घेतला, लाल मिरची, मीठ, काळं मीठ, आणि हा आहे पेरी पेरी मसाला. थोडंसं पेरी पेरी फ्लेवर करते मी, आणि हळद. आपल्याला ह्याच्यामध्ये मॅगी मसाला पण टाकता येतो. ह्या चटपट्यामध्ये ना खूप रेसिपी टाकलेली, आपण फक्त मसाले चेंज करायचे त्याच्यामध्ये. वॉट एवर फ्लेवर यू लाईक, म्हणजे याच्यात तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो फ्लेवर तुम्ही ॲड ऑन करू शकता. ठीक आहे. अगदी चीझी पण करता येतं, पण हेल्दी बनवायचं म्हणून आपला सिम्पल करते मी. ठीक आहे. तर थोडंसं तूप घेऊन त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकून थोडेसे रोस्ट करून घ्यायचे, ड्राय रोस्ट. ठीक आहे. थोडंसं हे कमी वाटतं म्हणून अजून मी तूप ॲड केलं आहे. ओके. आता हे छान मेल्ट झालं ना, याच्यामध्ये आपलं हे मखाना, जे रोस्ट केलेले मखाना आहेत ना, ते टाकून घ्यायचं आहे. याला अगदी एअर फ्रायरमध्ये पण करता येतं, किंवा आपल्याकडे ओव्हन असेल तर त्याच्यात पण जमून जाईल. पण हे सिम्पल आहे, असं काही नाही. म्हणजे याला फक्त किती हार्डली 5 मिनिट्स लागतात, 5 to 10 मिनिट्समध्ये. फास्ट रेसिपी आहे, झटपट होणारी आणि हेल्दी आणि टेस्टी पण. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. असेच मस्त हेल्दी हेल्दी सिम्पल डिशेस मी टाकत असते, जे की कोणीही कुक करू शकेल, असे असतात हे रेसिपीज. असं नाही की खूपच हार्ड आहेत. ज्याला कुकिंग जमत नाही तोही करू शकेल, असे मी इझी करण्याचा प्रयत्न करत असते. हे मसाला जो आपण टाकला हा सगळीकडून लागला गेला पाहिजे. पाहू शकता, हा जसं जसं गरम होईल ना, एकदम मीडियम फ्लेमवर असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तूप असल्यामुळं ना त्याला सगळीकडे लागला जातो. ड्राय रोस्ट करून पण टाकू शकलो असतो, पण थोडं फील येत नाही. असं पण जमतं रोस्ट करून, जस्ट ऑइल टाकून मिक्सअप केलं, पण हे छान रोस्ट झाला ना, मसाला मस्त मध्ये लागतो छान. तर हे छान लागून झालेलं आहे. मस्त आपला हा चटपटीत मखाना खाण्यासाठी रेडी आहे. याला तुम्ही थोडंसं थंड झालं ना, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्या. डेली एक मुठभर तरी खाल्लं ना, मस्त होतो. याच्यामध्ये स्वीट, तुम्हाला स्वीटमध्ये पण खीर किंवा अजून याची भाजी करता येते. याची काही रेसिपीज हव्या असतील प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तसे रेसिपीज तुमच्यासाठी अपलोड करेल. पहा, तयार आहे आपला मखना. हा पक्का ट्राय करा आणि प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. थँक्यू.